सरकार ऐकायला तयार नाही. केंद्र सरकारनं केलेला कायदा मोडायचा अधिकार राज्य सरकारला आहे का नाही एवढाच फक्त निर्णय कोर्टाला द्यायचा आहे. पण तो निर्णय द्यायला सुद्धा 7 आणि 8 महिने लागत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. अधिकार नसताना राज्य सरकारनं एफआरपीचे तुकडे करण्याचा जो शासन निर्णय केलेला होता त्याला आव्हान देणारी याचिका मी फेब्रुवारी 2022 मध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. परंतु अद्यापही त्याची सुनावणी होत नाही. वारंवार न्यायव्यवस्थेला आम्ही सांगितलं की हा मॅटर अत्यंत अर्जंट आहे. महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विधानसभेचा प्रश्न आहे. सरकार ऐकायला तयार नाही. केंद्र सरकारनं केलेला कायदा मोडायचा अधिकार राज्य सरकारला आहे का नाही एवढाच फक्त निर्णय कोर्टाला द्यायचा आहे. पण तो निर्णय द्यायला सुद्धा 7 आणि 8 महिने लागत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. खरं तर 29 नोव्हेंबरला मुख्यमंत्र्यांच्यावर झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सहकार मंत्री मुख्य सचिव हे सगळे होते. या सगळ्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही एक रकमी एफआरपी द्यायला तयार आहे. परंतु शासन निर्णय होत नाही आणि इकडं न्यायालयामध्ये केस चालत नाही. आता महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी करायचे आणि म्हणून सातत्यानं आज साखर कारखाने बंद झाले तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एफआरपी मिळत नाही आणि एफआरपीसाठी शेतकऱ्यांना उन्हा तणामध्ये हेलपाटे घालावे लागतात मोर्चे काढावे लागतात आणि न्याय मिळत नाही. मला असं वाटतं की इथं पुण्या मुंबईमध्ये बसून जे न्याय देणारे आहेत त्यांना ऊसाचं झाड कसलं असतं गुळाचं झाड कसं असतं हे तरी माहीत आहे का नाही मला माहीत नाही. त्यांनी आयुष्यामध्ये कधी खुरपं हातात घेतलं नाही. ते जर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार असतील तर त्यांच्याकडून न्यायाची काय अपेक्षा व्यक्त करायची.